आपल्या जन्मलेल्या मुलीला भेटून घरी परतणाऱ्या पित्याचा ट्रकच्या धडकेने जागीच मृत्यू झाला. रविवारी रात्री नांदेड अर्धापूर मार्गावरील पिंपळगाव रोडवर ही घटना घडली. प्रवीण पवार असं या अपघातात मृत्यू पावलेल्या तरुणाचं नाव आहे. 25 वर्षीय प्रवीण पवार हा अर्धापूर तालुक्यातील अमराबाद तांडा येथील रहिवाशी आहे. रविवारी तो महिन्याभरापूर्वी जन्मलेल्या मुलीला भेटण्यासाठी वडगाव आपल्या सासरवाडीला गेला होता. पत्नी आणि मुलीला भेटून तो परत दुचाकीवर आपल्या गावाकडे निघाला. रात्री 8 वाजेच्या सुमारास नांदेड अर्धापूर मार्गावरील पिंपळगावजवळ येताच पाठीमागून आलेल्या ट्रकने त्याला चिरडले. ट्रकच्या टायर खाली आल्याने प्रवीणचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर पसार झालेल्या ट्रक चालकाला अर्धापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेने मात्र गावावर शोककळा पसरली आहे.